नमस्कार तुमकां सगळ्यांक गजाली ह्या कार्यावळीक येवकार. आमचे मदीं अशे मानेस्त आसा, अशे कलाकार आसात ज्यांनी बरोवप हें सुंदर बरोवप हें तांणी एक कला करून सोडिल्ली आसा, एक कलेचो दर्जो दिल्लो आसा आनी अनेक अशे सामान्य मनशांक कशें सुंदर बरोवप आनी ताजे पासून कशे तरेन आमी कमर्शियल आस्पेक्ट्स कमर्शियल वॅल्यू करूंक शकता अशें ताणें दाखयल्लें आसा. अनेक वर्कशॉप्स, अनेक एक्झिबिशन्स, अनेक पुस्तकां तांची आयिल्लीं आसात आनी अनेक जाग्यार ते लेक्चर्स दितात. अशेंच लेक्चर्स दिवपाक ते गोंयांत आयिल्ले आसात. गोवा गव्हर्मेंटाचे डिपार्टमेंट ऑफ आर्ट एंड कल्चर हांणी एक वर्कशॉप ऑर्गनायज केला. तो वर्कशॉप कॅलिग्राफी ह्या नांवाचेर आसा. म्हणजे कॅलिग्राफी म्हणजे कशें बरोवप हें दाखोवपाचो वर्कशॉप आसा आनी ते एक नावाजलेले कॅलिग्राफर आशिल्ल्या कारणान तांकां हांगा रिसोर्स पर्सन म्हूण आपयल्ले. हो वर्कशॉप लेट शांतारामबाब आमोणकार हांच्या यादीन हो केल्लो आसा. हो वर्कशॉप करपाक ते आयिल्ले आसा. तांचें डेमॉन्स्ट्रेशनूय पळोवया. ताचे पयलीं तांचे कडेन आमी एक गजाली करुया, तांचे कडेन भासाभास करुया. अच्युत बाब तुमकां येवकार. म्हाका सांगात कॅलिग्राफी हो शब्द आनी कॅलिग्राफी म्हणजे कितें? पहिल्यांदा म्हाका जरा बरा वाटला हय गोंयांत येवन माझ्या माणसांक भेटाक. कॅलिग्राफी मुळात म्हणजे सुंदर कला. सुंदर लिहिण्याला कॅलिग्राफी म्हणतात किंवा आर्ट ऑफ रायटिंग असं म्हणतात. आपल्याकडचा ह्यो शब्द नाही असा, मुळात ह्यो ग्रीक शब्द असा. कॅली आणि ग्राफी. कॅली म्हणजे सुंदर आणि ग्राफी म्हणजे लिहिणं, म्हणजे सुंदर कला असो ह्यो शब्द असा. मुळात आपल्याकडे कसं होता की आपल्याकडे फक्त जे मॅन्युस्क्रिप्ट्स वगैरे लिहिले जातात किंवा लिहिले असतात म्हणा आपल्याकडे, हे आपण फक्त आज सुंदर हस्ताक्षराचं नमुना म्हणून बघतात. पण मुळात ही कला जी असा ही परदेशातनं जिलेली आहे. म्हणजे युरोप कंट्री म्हणा किंवा मुस्लिम कंट्रीजमधनं म्हणा ह्यांच्याकडे ह्या कलेचा वापर बरंचसं केलं पूर्वी जात होतो. आपल्याकडे काय झालं, आपल्याकडे ताम्रपत्र, भुर्जपत्र अशी काही वेगळी जी माध्यमं होती त्याच्यावर लिहिलं जात होतं. आता ता लिहिताना काय होईल की प्रत्येक वेळी लिहूचो झालो तर 4 वेळा हात उचलूचो लागत. त्याच्यानंतर ज्यावेळी चायनाकडनं आपल्याकडे जो पेपर येलो त्या पेपरावर ज्यावेळेला वाट टाकायला लागला की आता ह्याच्यावर जलद लिहू होया, फास्ट लिहू होया, तेव्हापासून आजपर्यंत काळानुसार बदल घडत गेले आणि तेव्हापासून जी कला वाढीस लागली थोडीशी ती म्हणजे त्या अगदी सुरुवातीची काळा मौर्यकालीन काळा किंवा मुघलकालीन लिपी म्हणा किंवा देवनागरी होती तरी पण आपली माणसं त्यांच्याकडे कामाक होती. तर तो जो इन्फ्लुएन्स त्याच्यावर जो होतो तो तसोच्या तसो राहिलेलो असा. आणि मग लिपी जशी कर्नाटकात गेली, बंगालमध्ये गेली, तामिळनाडूमध्ये गेली, आणखी जिथे जिथे गेली लिपी तसं त्या त्या भाषेचा इन्फ्लुएन्स आपल्याला दिसता. मुळात ही कॅलिग्राफी म्हणजे आपल्याकडे कसं की आपल्याकडे कॅलिग्राफी म्हणून बघत नाही लोक अजून त्याका आर्ट म्हणून पळयना, आर्ट म्हणून बघत नाही त्याकडे. दुर्दैवाची म्हाका अशी गोष्ट वाटतं की काय होतं की आपलो देश ह्यो लोकांक वाटतं की शेती प्रधान असा म्हणा. तर मी नेहमी सांगतो की आपलो देश लिपी प्रधान असा. कारण काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत तुम्ही जर प्रत्येक राज्याची वेस ओलांडलास तर तुमच्या लक्षात येईल की आपण गोवा सोडलो की गोव्यात एक वेगळी भाषा असा, महाराष्ट्रात गेलो की महाराष्ट्रात देवनागरी असा, पुढे गुजरातमध्ये गेलो की गुजरातमध्ये गुजराती लिपी असा. थ्रूआउट सगळीकडे मोठा भांडार असा या सगळ्या लिप्यांचा. ह्या सगळ्या लिप्यांचा भांडार मी ज्याला माझ्या कारकिर्दीत 25 वर्ष आली, 4 वर्षापूर्वी मी गोव्यातही त्यावेळेला येईल. मी काश्मीर टू कन्याकुमारी बाय रोड प्रवास केला. प्रत्येक राज्यात जाऊन त्या त्या लिपीचा अभ्यास करायचो, त्या त्या लोकांना डेमॉन्स्ट्रेशन द्यायची आणि त्याच्याविषयी जी काही जागरूकता असतात ती लोकांमध्ये निर्माण करायची. आता काय झालं की एक माणूस पुढे पडणार नाही, बरोबर, त्याला सगळ्यांचा सपोर्ट होयो, सगळ्या राज्यांमधनं सपोर्ट होयो, देशातल्या मुख्य अधिकारी वर्गात त्यांचं सपोर्ट होयो. प्रयत्न चालू असत ते होतले. त्याच्यातलं मी पहिला असं केलं की मी पहिली शाळा आमच्या मुंबईत काढल्या, नवी मुंबईत काढले. का तर लोकांनी का ॲक्सेस व्हाया कुठेतरी. लोकांना कॅलिग्राफी म्हणजे काय वाटतं की काही थेरपी आहे काही, कारण कॅलिग्राफी म्हटलं की लोकांना वाटतं की सोनोग्राफीसारखा काहीतरी असा. असे माझ्याकडे प्रकारही घडले असत. लोकांनी मला विचारला होता की याच्यात फरक काय कॅलिग्राफी आणि सोनोग्राफीमध्ये, असंही घडलेलं असा. तर ह्यो जो प्रकार खबरच ना, हां म्हणजे लोकांना खबरच नाही. आपण काय लिहितो होता छान लिहिलं म्हणजे झालं असं नाही. कॅलिग्राफी म्हणजे पयलीं आमकां स्कुलान बरें बरोवप, मोतयां सारकें बरोवप, पूण तुमकां हांगा हांव कट करता आनी तुमी ही जे स्कूल तुमी केलां कॅलिग्राफी स्कूल मुंबईन आसा, तातूंत तुमचे अनेक लोक येता आसतले, अनेक सामान्य मनीस तुमच्या मनांत येता आसतले. पण ही शिकोवंक शकता काय, ही शिकोवन मनीस बरे तरेन बरोवंक शकता काय, अशें जावंक शकता काय ती पयलींच आसपाक जाय जन्मजात? एक सांगते तुमकां, सगळ्यात लय मोठो गैरसमज लोकांचो आसा तो म्हाका दूर करूचो.
काय होतं आपल्याकडे आपण एक झापड लावलेली आहे डोक्यावर की ह्याच मी करतलंय, ह्या माझा काम आहे, तुझं काम आहे, तू करतलं असं नसता कधी तो. म्हाका गावचा असा वाटला तर मी गातलंय, बरोबर. म्हाका क्रिकेट खेळायचा तर मी खेळतलंय, म्हाका आणखी काय करूचा तर मी करतलंय. बरोबर. आता काय झाला की लोकांका वाटतं की ह्याचा एवढाच बरा असा, एका ड्रॉइंगकडे कित्याक पाठवूया, एका इंजिनिअरिंगला पाठवूया, बरोबर. हे बापूसच ठरवता. बरोबर. आणि त्या पोराची वाट लावतात ते. आज एवढा स्किल मोठा, एवढा फील्ड एवढा मोठा असा, प्रत्येक फील्ड म्हणा, त्या फील्डप्रमाणे जर त्यांना जर ठरवला तर खूप काही घडू शकतं. आज जगामध्ये कॅलिग्राफीचा वापर एवढ्या मोठ्या प्रमाणावर केला जाता. बरोबर. आपल्याकडे का होणार नाही ह्याचं माझं अजूनही म्हाका प्रश्न पडलेलो असा. मी तुका एक उदाहरण सांगते तुका. मध्ये म्हाका रशियामधनं एक आमंत्रण येयला, तर तिथे गेल्यावर मी विचारले त्यांना की आपण ह्याच्या मागचे हेतू काय असा. तुमकां आमंत्रण म्हणजे हे शिकोवपाक, कॅलिग्राफी हां, शिकोवपाक. कॅलिग्राफीच्या एक्झिबिशनसाठी आणि शिकवसाठी. तर मी म्हटलं की नक्की याचा हेतू काय असा. तर ते म्हणाले की काय माहिती पालव, आमच्या देशात कॅलिग्राफी केली जाता, नवीन येणारी जी पिढी आहे ती सगळी कॉम्प्युटरकडे वळली आहे. बरोबर. आता कॉम्प्युटरकडे वळल्या कारणाने ही जी कला असा, ही कला काही वर्षांत जर लोप पावली तर काय होईल त्याचा. बरोबर. नव्या पिढीकडे जर त्याचा व्यवस्थित वापर झालो नाही आणि जर त्याला कळली नाही ही कला, तर तो कला आपोआप लोप पावतली. म्हणाल त्यांनी त्या राष्ट्राध्यक्षांनी सगळ्या काही लोकांना एकत्र केले आणि त्यांनी सांगितलं की ताबडतोब कॅलिग्राफीचं एक्झिबिशन जगातले सगळे जे मान्यवर असतात त्यांना बोलवा आहे, त्यांचं काम लावा आहे, त्यांची डेमॉन्स्ट्रेशन ठेवा, त्यांना इंट्रॅक्शन करू दे. मी तुला सांगतोय की इतक्या सॉलिड एक्झिबिशन तर होता आणि शाळेतल्या पोरांची रांग लागली होती. म्हणजे एक पेंटिंग असा धरलेला असा तर त्याच्याबरोबर 4 मॅग्निफाईड ग्लास असते. का तर प्रत्येकाने ते चित्र बघायचं, त्याका कलर वापरलेत कसे, त्याचं स्ट्रोक कसं असा, मग आमच्याबरोबर त्याची इंटरॅक्शन झाली. इतक्या बारकाईने एखादी गोष्ट जर जगा होत असत नाही, आपल्याकडे ती होत नसत तर काय करायचं. बरोबर. आणि मला मी मगाशी जर म्हटलं तर मी स्कूल काढण्याचा माझा उद्देश एवढंच होतो की काय प्रत्येक माणसाकडे करूचा काम. त्याला वाटतं की माझ्याकडनं या होकच होया, सोर्स नाही सापडत. आज चित्रकलेसारखं विषय आपण बंद करून टाकलो. किती दुर्दैवाची गोष्ट असं की जिथे व्हिज्युअल सेन्स जो मुलांचा वाढता तोच घालवून टाकलो. मग आम्ही काय केलं की मंडे टू फ्रायडे किंवा मंडे टू संडे 7ही दिवस आम्ही ओपन करून टाकलो. तुमका जी योग्य वेळ असत ना त्यावेळी तुम्ही यायचा, तुम्ही काम करायचा. 2-2, 3-3 महिन्याचे आम्ही कोर्सेस तयार केलो आणि त्याच्यातनं काय झालं की मग लोकांना कळायला लागेल की कॅलिग्राफी केवळ लिहिण्याकरता नाही, की लिहिण्याकरता ही नाही आहे, सुंदर लिहिण्याकरता नाही आहे. हाऊ टू डेव्हलप युअर पर्सनॅलिटी, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. तुम्ही तुम्ही चांगलं लिहिण्याकरता चांगलं वाचावं लागतं आणि चांगलं वाचलं की चांगलं लिहिताना ते शब्द हे तुमच्या मनासारखे चित्रासारखे व्हायला लागतात आणि मग त्याच्यातनं एक छान सुंदर कॉम्पोजिशन घडतं. जगातील लोक हेच करतात, आपण हे करत नाही आहोत. बरोबर. त्यामुळे मला नेहमी वाटतं की ह्या आपल्या लोकांका लहानपणापासून बाळकडूसारखा देव गया. पूर्वीची माझे बाबा म्हणा किंवा माझे आजोबा म्हणा आमका सांगत की बाबा आमच्या एक कित्तो लिहिण्याची पद्धत होती. तू काय माहिती असं की बोरू घ्यायचो, शाईची दौत घ्यायची आणि सराव करायचा होतो. ही सरावाची पद्धत आज काय झालं की बाहेर गेलेली असं. कॉम्प्युटर लोकांना वाटतं की आपण कॉम्प्युटर केलं म्हणजे सगळं मिळतं. शेवटी काय असतं माहिती की मॅकॅनिकल आहे मॅकॅनिकल असतं आणि ऑप्टिकल असतं. बरोबर. तुम्ही स्वतःच्या मनान जा चित्र काढतात त्या चित्रात व्हिज्युअल सेन्स असता, कल्पना असता आणि म्हणून चित्र ड्रॉइंग पेपर आपण काढतो. बरोबर. आज लोकांना असं वाटतं की ह्याची गरज नाही, पण तसं नाही आहे शेवटी. कारण मुळात तुमची डेव्हलपमेंट व्हायची असतात तर या सगळ्या गोष्टींची गरज आहे. कॅलिग्राफी ही केवळ दिसण्याकरता नाही, ही माणसाची मानसिक स्थिती बदलण्याकरता आहे. ती मध्ये करतो. तुमका हे तुम्ही सगळे सांगले आता तरी सुद्धा एक सामान्य मनीस हो त्या लेवलचेर कॅलिग्राफी करूंक शकता, एक कलेच्या दर्जाचेर कॅलिग्राफी करूंक शकता. हो, हे तुमकां सामकें मनांतल्यान दिसता. नाही, मनातल्यान दिसता म्हणजे मी आता त्याच्यावर पुस्तक काढलंय, प्रॅक्टिकली एक पुस्तक काढलंय, द वर्ल्ड ऑफ कॅलिग्राफी नावाचं. गेल्या महिन्यातच आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी पब्लिश केला. त्या पुस्तकामध्ये शाळेच्या मुलापासून म्हणजे 12 वर्षापासून 72 वर्षापर्यंत सगळ्या लोकांनी त्याच्यात काम केलेलं असा. जवळजवळ एक 50-60 आमचे विद्यार्थी होते आणि त्याच्यात महाराष्ट्रातनं असत, काही कोल्हापुरातनं असत, गोव्यातनं असत, असे सगळे लोक एकत्र झालेली असत. त्याच्यामध्ये सगळ्यांनी काम केलेलं त्याच्यामध्ये. म्हणजे असे मनीस घडपाक शकता असे तुम्ही दाखवून दिले असा. असं घडू शकता आणि घडायलाच हवा.
सगळ्यांनी करूंकूच जाय अशें तुमकां दिसता. जाल्यार हे कॅलिग्राफी जी तुमी आर्ट आसा ती तुमी कॅलिग्राफी ही नॉर्मल फक्त बरोवप अशें दवरलें ना. तुमी खंय तरी म्हणिल्लें आसा हाज्या पयलीं तुमच्या वाचनान म्हज्या आयिल्लें आसा की एक एक शब्द एक एक जो अक्षर आसा त्या अक्षरांत एक एक आडी जी आसा एक एक वांकड्यो तिकड्यो उब्यो आडव्यो सगळ्यो मेळून तातूंत एक जीव तयार जाता, एक जीवन तयार जाता. ताकाच एक स्वता जीवन आसता आनी ते आमचे कडेन उलयता. आनी तुमी हेंच एका पेंटिंगाच्या दर्ज्यार व्हेल्लें आसा. तुमची जर पेंटिंगां पयलीं हांव पेंटिंगां म्हणटा कारण ती पेंटिंगां आसा जाल्यार एक एक शब्द तुमी संत तुकाराम किंवा संत रामदास हांचे घेवन तुमी तांचे विचार घेवन तुमी मोठे पेंटिंगां केल्लीं आसा. हें तुमकां कशें सुचलें, कित्याक म्हणून करचें म्हणून सुचलें? मी शाळेत तुमी कितें दिवंक शकता? नाही काय असतं की त्याचं बेसिक परत शाळेकडे येते मी शाळेत होते तेव्हा मी फारसं अभ्यासात काही हुशार नव्हते. मागच्या बेंचवर बसून आपलं टगीगिरी कलाकारी करतात ना तशी करायची. एकदा आमच्या ड्रॉइंगचे सर नाबर म्हणून असत ते माझ्याकडे माका म्हणाले की काय करतोस तू या? तर बोललो काय नाही. तर मी सांगते तसं कर, उद्यापासून फळ्यावर जाऊन लिहूक लाग. तर मी म्हटलं ठीक आहे, शिक्षकांनी सांगितलं आपण मांडला. मी करू लागल्याच्यानंतर माझ्या लक्षात दिलं की आपण करू शकतो. दॅट इज अ फर्स्ट थिंग, यू गॉट अ लॉट ऑफ कॉन्फिडन्स. सेकंड थिंग, मी काय लिहितोय तर माझ्यासाठी नाही, त्या लोकांसाठी आहे. त्यामुळे माझ्या उरलेल्या 50 पोरांनी माका अरे आज योच विचारली, उद्या योच विचारली, परवा तोच विचारली. आपोआप इंटरॅक्शन माझा सुरू झाला. बरोबर. माका कळायला लागलं की सुविचार खूप असत, लिहिण्यासारखा खूप आहे, कदाचित वेळ कमी पडत. त्याच्यातून मी हळूहळू कॅलिग्राफी किंवा लिहिण्याकडे लक्ष दिलं आहे. जे स्कूल ऑफ आर्टमध्ये जेव्हा गेले त्यावेळी मला कळलं की ह्याका कॅलिग्राफी म्हणतात. कारण माझे गुरु रघु जोशी जगातलं फार मोठं एक माणूस असा, मराठी माणूस असा, त्यांचं काम केलं, त्यांच्याकडे बघितलं आहे, त्यांच्यावर काम करण्याची संधी मिळाली आणि मग हळूहळू तो एक भाग डेव्हलप झालो. मग मी जे स्कूल ऑफ आर्टमध्ये माझं स्पेशलायझेशन होतं कॅलिग्राफी आणि टायपोग्राफी, त्याच्यात महाराष्ट्रात मी पहिलो येतोय. ओके. हो. मग मला स्कॉलरशिप मिळाली आणि मोडी लिपीवर मी प्रबंध लिहिले. तुम्ही पण एक कॉलेजीन वतकच खुबशे जाण पेंटर जातात की खुबशे जाण कमर्शियल आर्टिस्ट नॉर्मल जातात. नॉर्मल म्हणतो तुम्ही ॲबनॉर्मल, कारण कॅलिग्राफी घेऊन तुम्ही एक ताजो कलेचो दर्जो दिला आसा. सो कॅलिग्राफी कडेन कित्याक वळ्ळें तुमी? अन्य कित्याक म्हणजे इलस्ट्रेशन ना किंवा फोटोग्राफी आसा? म्हाका प्रवाहाच्या विरुद्ध जावंक आवडता. हां. आणि उगाच स्टाईल म्हणून नाही जाता की आपण लोकां नाही करणार ना, तर लोक काय म्हणतात की ह्याच्यामध्ये तथ्य नाही आहे. म्हाका आता तथ्य काय आता शोधूक आवडता. कॅलिग्राफीत आपल्याकडे काम नाही असं हे मला तेव्हा कॉलेजमध्ये गेल्यावर कळला. मग मी म्हटलं आपण जर स्कॉलरशिप मिळाली, आपण जर एक चांगलं थिसिस लिहिलो, मग आपण त्याच्यावर पुढे काम काय करायचं नाही. आणि पुढे काम करताना मला लक्षात दिलं की सामान्य माणसाक ह्या कलेची आवड निर्माण होऊची असतात तर आपण वेगळ्या पद्धतीने जाऊ कया, आपण रिस्क घेऊ कई, आपण लोकांपर्यंत चांगला काहीतरी देऊ कया. आणि मी काय केलं त्यावेळेला माझं थिसिस झाल्यानंतर मी पहिलो हात घातले तो लग्नपत्रिकात. मुंबईत लक्षात दिला माझ्या की एक लग्नपत्रिका एका घरात एक लगीन असला की 500 पत्रिका होतात. म्हणजे तुम्ही 500 पत्रिका म्हणजे 5000 लोकांपर्यंत पोचतास. बरोबर. त्याच्यातली 10 माणसं परत तुमच्याकडे येतात आणि सांगतात माझा लगीन, माझा पण लगीन, माझी पण कार्ड करतोय. आता काय झालं, चांगली पत्रिका म्हणजे त्यावेळेला हेच करत कंपोज करत टाईपसेटिंग जस्ट लिहिला होता तेवढा, सगळ्यांका आता परवडायचं नाही. त्यामुळे आम्ही ट्रेसिंगवर लिहून टाकू. बरोबर. आणि लोकांका ती पत्रिका देत देत माझं वेगळं मार्ग मी तयार केले. मग मला लक्षात आलं की लोकांका आवडता या सगळं. मग मी दारावरची पाटी बदलू का लागले. दारावरची पाटी बदलल्यानंतर लोकांका ती एक टिपिकल पार्टी नको. म्हणजे रम जाधव लिहायचा, खाली बी ऑनर्स लिहायचा, मी असले प्रकार करायचे नाहीत. घर कसा सुंदर असता, घर छान असावं, घरातली माणसं पण सुंदर असतात, त्या पाटीवरनं काळा कोया एक नवीन कॉन्सेप्ट त्याच्यात टाकलं आणि त्या लोकांना आवडलं परत. मग माझ्या लक्षात दिलं की सामान्य माणसाकी आवडतं, मग त्या काय आपण इन्व्हॉल्व करत जाऊया. मग मी फॅशन शो केले, मग बुक जॅकेट केले, मी काही फिल्मची कामं केलं. कदाचित तुका माहिती असेल, मी आता देऊळचं पिक्चर होतं तो त्याचं सगळं डिझायनिंग केलं आहे. त्याच्या आधी अगदी जुन्याचं सांगायचं म्हणजे झोका नावाची एक मालिका होती, त्याचं केलं आहे. ही सगळी मालिकेची शीर्षकं करताना सुद्धा लोकांचा आणि माझा संपर्क होत होतो. ती गोष्ट आवडली तर लोक मला फोन करून सांगतात अरे सुंदर काम केलंस, किंवा इंग्लिश टाईपला मराठी करायचं किंवा मराठी टाईपला इंग्लिश रूप द्यायचं. मग ते इंग्लिश हा देवनागरीसारखं वाटेल का,